आणि पुढला कार्यक्रम आम्ही घेतो. धन्यवाद. जय रघुवेश्वर, जय बोडकेश्वर. खरं म्हणतात आभार प्रदर्शन एखादा असता सगळं कार्यक्रम सोपला पण कशा थोड्याशे चेंजीस केले असतात आणि आभार प्रदर्शन करच्या वेळी भुरग्यांक सांगू शकता सगळ्या जेवणाची व्यवस्था केलेली आसा. जेवण झालं की तुमकां अनाउन्स करतले तुम्ही जेवण सकल करून फक्त वयर बसपाक जाय एक ग्रूप फोटो घेवपाचे आसा. त्या खातीर प्लीज तुमचो सगळे डिस्टन्स जाग्यावर तुम्ही वचू नका, सगळे जण राहा. गोमंतक भंडारी समाजात आयोजित केलेल्या आयच्या या गौरव तसेच स्कॉलरशिप प्रोग्रामाक हाजीर आशिल्ले आमचे मुख्य अतिथी माननीय मंत्री श्री सुभाष शिरोडकर यांच्यानी विद्यार्थ्यांक बऱ्या पैकी मार्गदर्शन केल्लें आसा की शिक्षणाचे आधी म्हाका याद जाता एक 15-20 वर्सां पयलीं अशें तांकां आमी हांगा आपयताले चीफ गेस्ट म्हणून आनी आमकां एक स्पेशल वक्ता हाडपाची गरज पडनासली. त्याच प्रमाणे तेंच्यानी आजूय तेंच्या तेच शैलीन आज तुमकां मार्गदर्शन केल्लें आसा म्हणून हांव तेंचे चड आनी चड आभारी आसा. दुसरे सुवातेर आमच्या गोवा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष दामू नायक त्यांच्यानी तुमकां बऱ्यापैकी मार्गदर्शन केलें. तांकां थोडेशें काम आसलें ते केल्यार पूण तेंचे आभारी आसा. फुडले सुवातेर आयचो एक कार्यक्रम असो घडोवन हाडप हे खूब मोठें काम आसता कित्याक 300-350 भुरगे तेंचे सगळ्यांची सर्टिफिकेटी आनी कितें खूब काम आसता. मागीर डोनेशन हाडपाचें आनी कितें करपाचें हे सगळें करपाक आमचे समाजाचे अध्यक्ष श्री देवानंद अर्जुन नायक आनी तिची पूर्ण कार्यकारिणी तेंच्यांनी गेल्या 2 म्हयने दिसान काम केल्लें आसा. तेंचे हांव आभारी आसा. तेच्या फुडें आयज ह्या कार्यक्रमात आमच्या विविध क्षेत्रांतले म्हणटा पंच म्हूण जिल्हा पंचायत म्हूण बाकीचे भुरग्यांचे पालक आनी विविध स्तराचे कोण शिक्षक आसतले म्हणजे तशेंच आसा त्या प्रमाणे आजचे जे सत्कार करपी आमचे प्रदीप धुरी त्या सगळ्याचे आमी समाजाच्या वतीन आभारी आसा. आमचे समोर बसलेले प्रिंट मिडिया, इलेक्ट्रॉनिक मिडिया, पत्रकार भाव, सोशल मिडिया तुम्ही हो प्रोग्राम लायव्ह कव्हर केल्या बद्दल तुमचे आमी आभारी आसा. त्याचप्रमाणे ज्या समाज बांधवांनी या विद्यार्थ्यांक शिष्यवृत्ती दिवपाक फिक्स डेपॉझिट तशेंच रोख रक्कम दिल्ली आसा तेंचे हांव मनांतल्यान आभारी आसा. आनी म्हणे कडेन सगळे विद्यार्थी तशेंच तेंच्या पालकांनी आयच्या कार्यक्रमाक मोठ्या संख्येन प्रतिसाद दिला म्हणून हांव तेंचे आभारी आसा. धन्यवाद. आता स्कॉलरशिप कार्यक्रम तुमकां दिवपाक सुरू करता. पयलीं आमी एसएससीची घेता. पयले सुवातेर हांव मागता मंगलदास नायक तेंच्यांनी फुडले नांव आशिल्ली भुरग्यांक विनंती आसा तुमच्या सायडीन या तुमी ह्या सायडीच्यान तुमचो फर्स्ट फाल्यां सेमिस्टर जालें की दावे सायडीच्यान सकयल जावं ही तुमकां विनंती आसा. हॅलो ऐकू येता न्ही? ग्रीष्मा एकनाथ नायकर आणि कोण हॅलो त्यांचे कोण पेरेंट्स कोण येयला त्यांनी घेऊन जाता. नेक्स्ट सिंचर जयेंद्रनाथ पाडोळकर 91.50% शुभदीप पारदेश. सिंचर जयेंद्रनाथ
Padokar 91.5%. Surely Parvez. Next, Vignan Govind Chopdekar. Vignan Govind Chopdekar 91.40%. Nehru Parvez. Vignan Govind Chopdekar. Vignan. Swayam Sandeep Naik 91.16%. Agapur Durbat Honda. Swayam Sandeep Naik 91.16%. Agapur Durbat Honda. Adhav Krishna Naik. Adhav Krishna Naik 91.16%. Allen Adoda. Om Raghuveer Bhaskar. Om Raghuveer Bhaskar 91%. Riya Devidas Naik 90.65%. Riya Devidas Naik 90.66%. Riya Devidas Naik 90.66%. Nidhi Mahesh Morastar 90.50%. Nidhi Mahesh Morastar 90.50%. Trisha Ajit Agarwalekar. Trisha Ajit Agarwalekar. Trisha Ajit Agarwalekar 90.17%. Soham Vishnu Davle 90%. Soham Vishnu Davle 90%. Others Shudas Naik 90%. Others Shudas Naik 90%. Shaurya Naresh Sinekuriskar 89.83%. Shaurya Naresh Sinekuriskar 89.83%. Niti Mahendra Mandrekar 89.66%. Apeksha Pradeep Naik 89.66%. Apeksha Pradeep Naik
89.66%. Swaraj Sriram Naik 89.66%. Swaraj Sriram Naik 89.66%. Lal Ganesh Navnath Naik 89.33%. देवगुरु मोहनदास नाईक पुढे स्वागत पुढे असणारे आमचे समाजाचे उपाध्यक्ष कृष्णकांत एस गोवेकर. आता एसएससी विद्या पास झाल्या विद्यार्थी असा त्यांचा त्याचा सत्कार करतो आणि त्या सत्कारात आपले काम केलेल्या ग्रीष्मा एकनाथ मयेकर 95% ग्रीष्मा एकनाथ मयेकर 95% डोंगरी आदोशी. आता पुढे नाव हा राई राजेश नाईक 89.33%. आमोरा राई राजेश नाईक 89.33%. आमोरा विजय गोवा. त्याच्या पुढे नाव असा श्वेता रुपेश रेगुलेकर 89%. देसाईनगर सागरी. श्वेता रुपेश रेगुलेकर 89% सागरी. सोनल जाधव पंढरीकर नेरूळ. सोनल जाधव पंढरीकर 89% नेरूळ. गौरीका संदेश नाईक 88.50%. गौरीका संदेश नाईक 88.50%. श्रुती संदीप नाईक 88.33%. पुन्हा गोवा. दिनेश लक्ष्मण डिचोलकर 88.32%. कारोणा बांदेश. दिनेश लक्ष्मण डिचोलकर 88.33%. दिलेशा लक्ष्मण डिचोलकर 88.33%. कारोणा बांदेश. शरेणा रामकृष्ण साळगावकर 88
तिसवाडी गोवा, खानापूर तिसवाडी, चलेया रामकृष्ण साधवकर 88.33%, खानापूर तिसवाडी. त्याच्या पुढे आता दिविता सुरेश हरमळकर 88%, गरासवाडा म्हापसा, दिविता सुरेश हरमळकर 88%, गरासवाडा म्हापसा. तेच आहे तुका सांग म्हटलं त्याला दिवा पाहिजे प्राची समीर वडील प्राची समीर वडील 87.83%, संकेत गोवा. प्राची समीर वडील 87.83%. त्याच्या पुढे विद्यार्थी असा अष्टांग अनुप नाईक मुळे 87.83%, आयकोय दुर्गा कोणता अष्टांग अनुप नाईक मुळे 87.83%, आयकोय दुर्गा कोणता. त्याच्या पुढे विद्यार्थी असा सक्षम संदेश नाईक 87.50, सक्षम संदेश नाईक 87.50%. तुम्ही त्यांच्या सगळ्या विद्यार्थी तालीवर स्वागत करता. सृष्टी शैलेश वैगणकर 87.50%, औषध शिवोली. रघुनाथ भरत भंडारी, रघुनाथ भरत भंडारी 87.16%, बाकी सांगे. दीपाली प्रदीप भोगळे 87%, रामनाथ विजय गोवा. इन्फॉर्मेशन बरं साध्वी महादेव भगवंतर 86.83%, मानवेल पेंडे गोवा. साध्वी महादेव भगवंतर 86.83%, मानवेल पेंडे गोवा. रामेश्वर प्रसाद शिरोडकर 86.66%, जोगिंद पंडूर. रामेश्वर प्रसाद शिरोडकर 86.66%, जोगिंद पंडूर तिसवाडी. माई दयानंद
60%. Mangalore Hill Vasco. Mari Nayan Gandhikar 86.60. Mangalore Hill Vasco Goa. त्याच्यानंतर असा समोर चंदूर गायकर 86.50%. कोंडा गोवा. त्याच्यानंतर आर्यन संदीप नाईक 86.33%. गोलगोल कोंडा. त्याच्यानंतर आपल्याला पुढे असा गिरीशा गजानन शिरोडकर 86%. वेळ मार्केट गोवा. गिरीशा गजेंद्र शिरोडकर 86%. वेळ मार्केट गोवा. त्याच्यानंतर असा किशन प्रभाकर नावावेकर 85.83%. कोळगाव पेडणे गोवा. पुढला विद्यार्थी असा अनिल लक्ष्मीदास नाईक 85.83%. कोंडा गोवा. पुढील विद्यार्थी असा संभवी बाबी नाईक 85.66%. उद्गम. धन्यवाद रामचंद्र कोकरे गुडके 85.66%. 120. धन्यवाद रामचंद्र गुडके 85.86%. 120. कृष्णा त्याच्या पुढे नाव असतं कृष्णराज चोपडेकर. अवनी महेश कोवेकर 85.50%. अवनी महेश कोवेकर 85.50%. Pablo Talman 85.30%. सुजल सीताराम बांदेकर 85.16%. सुजल सीताराम बांदेकर
Survi Naneshwar Naik, 85.16%. Laksha Jitendra Shirodkar, 85.10%. Neil Vinayak Obrankar, 85%. Dia Padumbar Naik, 85%. Dia Sachi Pritesh Naik, 84.33%. Sai Sanjay Naik, 84.33%. Sriya Dinesh Naik, 84.16%. Sarvangi Namdev Naik, 84.16%. Khushi Anil Naik, 84%. सगळ्यांनी म्हणजे मोठ्या टाळी वाजवू सगळे उभीच राहूया असे प्लीज सगळ्यांनी म्हणजे बोलू काय तनिशी अमोल नाईक 83.83%. कृष्णा एकनाथ कडेकर कृष्णा एकनाथ कडेकर 83.83%. रोहित संजय वदरकर 83.15%. तन्मय तुकाराम नाईक 83.50%. आर्या तुलसीदास नाईक 83.50%. रुपा रोहिदास नाईक 83.33%. रिद्धि विशांत नाईक 83%. रिद्धि विशांत नाईक
निधी गजानन सातर्डेकर 82.83%. आसना रामदास गोवेकर 82.83%. यशिता प्रकाश नाईक 82.66%. वरद नारायण पाले 82%. राजेश संदीप कोळेकर 82%. पुढे स्वागत असा रिया देवदास नाईक एका 90.68% होता असा रिया देवदास नाईक. पुढे स्वागत नाव असतो विजय कारवडकर. वैष्णव शैलेश नाईक 82% होना बेपरा. वैष्णव शैलेश नाईक 82% होना बेपरा. सदानंद अनिल नाईक 81.83% is of Italy. सदानंद अनिल नाईक 81.83% is of Italy. ऋग्वेद कानुदास नाईक 81.83%. शालवान जोडीदार शालवान ऋग्वेद कानुदास नाईक 81.83%. उन्नति उमाकांत पेडणेकर 81.83% पेडणे मानले. उन्नति उमाकांत पेडणेकर 81.83% पेडणे मानले. प्रियम संदेश पाकसेकर 81.76% उज्जैन बांधे. प्रियम संदेश पाकसेकर 81.67% उज्जैन बांधे. मयूरी विजय कर्वे 81.66% मानले पेडणे. मयूरी विजय कर्वे 81.66% मानले पेडणे. स्वरा शिवानंद नाईक मुळे 81.50% दुर्बाट कोंडा. स्वरा शिवानंद नाईक मुळे 81.50% दुर्बाट कोंडा गोवा. विधी विष्णू गोवेकर 81.50% असनोडा बांगलादेश. विधी विष्णू गोवेकर 81.50% असनोडा. शिवाजी शैलेश पेडणेकर 81.20% नेहरू बांगलादेश. शिवाजी शैलेश पेडणेकर 81.20% नेहरू बांगलादेश.
वरद दामोदर नाईक 81%, कुर्टी पोंडा. वरद दामोदर नाईक 81%, कुर्टी पोंडा. अनगड अजय रेडकर 81%, वेल्ला बादेश. अनगड अजय रेडकर 81%, वेल्ला बादेश. श्रेया राजेंद्र घाडी 81%, विडी साखळी. श्रेया राजेंद्र घाडी 81%, विडी साखळी. रुची रमेश वडेकर 81%, बिजोली गोवा. रुची रमेश वडेकर 81%, बिजोली गोवा. गुरदास चंदन शिरोडकर 81%, नेरूर. गुरदास चंदन शिरोडकर 81%, नेरूर. वैभूती राघोबा वायनकर 81%, सांताक्रूज तिसवाडी. वैभूती राघोबा वायनकर 81%, सांताक्रूज तिसवाडी. राजवीर रवींद्र अमोणकर 80.83%, कुमारगुआ. राजवीर रवींद्र अमोणकर 80.83%, कुमारगुआ. साहिल संजय शेंडे 80.83%, कापिल हलवाडे. साहिल संजय शेंडे 80.83%, कापिल हलवाडे. चिन्मय राजू पांडे 80.83%, पाचशे पेडणे. चिन्मय राजू पांडे 80.83%, पाचशे पेडणे. प्रणव दामोदर मयेकर 80.83%, कोल्डी मासा. प्रणव दामोदर मयेकर 80.83%, कोल्डी मासा. सनुषा सतीश चोपडेकर 80.50%, महेश बिजोली. सनुषा सतीश चोपडेकर 80.50%, महेश बिजोली. अनुष्का कुंदन परवरकर 80.33%, कारामोडी तिसवाडी. कनिष्का कुंदन परवरकर 80.33%, कारामोडी तिसवाडी. परसेंटेज वाइज दो, परसेंटेज वाइज दो. निशिका सुभाष मापारी 80.16%, ठाणे गोवा. निशिका सुभाष मापारी 80.16%, ठाणे गोवा.
सिद्धी वासुदेव मडगावकर 80%, नेरूर. सिद्धी वासुदेव मडगावकर 80%, नेरूर. सिद्धी वासुदेव मडगावकर 80%, नेरूर. सुयश उल्लास नाईक. सुयश उल्लास नाईक 80%, कुर्ती कोल्हा. सुयश उल्लास नाईक 80%, कुर्ती कोल्हा. दुर्वास संजय शिवोलकर 80%, प्रेरणा बांदेश. दुर्वास संजय शिवोलकर 80%, प्रेरणा बांदेश. देवगड करून विजय घडवणार पुढल्या स्वाध्याय नाव असणार बंबई करतील. कसं विनोद पिरोडकर 79.83%. कसं विनोद पिरोडकर. शौर्य दामोदर नाईक 79.83%. सूर्या नारायण सदारेकर 79.66%. सूर्या नारायण सदारेकर 79.66%. शार्वी सुशांत नाईक 79.66%. रौनक दिवाकर नाईक 79.66%. सिमरन धरम येशी 79.3%. सोहम हरिश्चंद्र मांद्रेकर 79.3%. गौरवी त्रिविक्रम नाईक 79.33%. रुद्र लक्ष्मीकांत नाईक 79.33%. तेजल हेमंत तळकर 79.33%. तेजल हेमंत तळकर. शौनक महेश किनेरकर 79.33%.
Arush Samba Naik, 79.60%. Kaushal Pradeep Pandari, 78.83%. Kaushal Pradeep Pandari, Mangesh Sunil Pirodkar, Sania Dilip Malwankar, 78.66%. Ayushi Prasad Nisolkar, 78.66%. Tanmay Ganesh Naik, 78.66%. Balam Shubhanand Malgavkar, 78.23%. Gaurav Kamandar Naik, 78.16%. Veena Umesh Naik, 78. Veena Umesh Naik. Yatharth Dattaram Sarwakar, 78. Abhinav Shekhar Chodalkar, Abhinav Shekhar Chodalkar, Gurvi Anirudh Bhandari, 77.85. Shreya Jain Naik, Shreya Jain Naik. Uma Prashant Vayenkar, 77.80. जे ओव्हर त्याच्या पुढे नाव असणार आहे वरुण रेडकर. वरुण रेडकर. Shravani Pramod Naik, 77.83%. Gujarat. Next असा Next
प्रज्वल विश्वास कोटणकर 77.83%. प्रज्वल विश्वास कोटणकर 77.83%. शिरगाव देखील नेक्स्ट असा प्रांजल प्रशांत कलंगूटकर 77.66%. प्रज्वल प्रशांत कलंगूटकर 77.66%. नेक्स्ट असा ईशाना नवसू गवंडी 77.50%. पार्शिंग पेंटिंग ईशाना नवसू गवंडी 77.50% पार्शिंग. नेक्स्ट असा धनश्री मस्किंद्रनाथ पेडणेकर 77.50% मांजरे. धनश्री मस्किंद्रनाथ पेडणेकर. नेक्स्ट असा वेदिका विरुनाथ वायगंडकर 77%. वेदिका विरुनाथ वायगंडकर मुळगाव बिचरी. हर्षद तुकाराम साळगावकर 77%. हर्षद तुकाराम साळगावकर नार्वे बिचरी. हर्षद तुकाराम साळगावकर. नेक्स्ट असा शायना योगेश एलिस दत्ताराम पेडणेकर 77. गावकर वाडू बिचरी. शायना योगेश पेडणेकर 77%. नेक्स्ट असा साईश्री कमलेश नाईक 76.83% साखर बिचरी. साईश्री कमलेश नाईक. नेक्स्ट असा प्रतीक्षा मेघश्याम काळोजी केरी फोर्डा 76.83%. प्रतीक्षा मेघश्याम काळोजी 76.83%. नेक्स्ट असा दिवेश मधु नायक 76.83%. नेवरे पिसवाडी. दिवेश मधु नायक 76.83%. नेक्स्ट असा अनिश औदुंबर साळगावकर 76.80%. माडेल दिवी अमिश औदुंबर साळगावकर. नेक्स्ट असा दिव्या प्रेमानंद मांजरेकर 76.33%. दिव्या प्रेमानंद मांजरेकर. विद्या दिनेश सावयकर. विद्या दिनेश सावयकर 76.33%. समाजवादी प्रमोद नाथिस. नेक्स्ट असा देवता इंद्रकांत वळवईकर 76.33%. शिरसई गिरी. नेक्स्ट असा नुपूर आनंद गावकर 76.16%. डोंगरी मटूर ईश्वरी. नुपूर आनंद गावकर. नुपूर आनंद गावकर. नुपूर आनंद गावकर. तन्वी प्रणय गावकर मय बिचोली.
श्रीमय प्रशांत गोवेकर 75.83%. श्रीमय प्रशांत गोवेकर. Then मंजिरी मनोहर केरकर 75.83%. My result. श्रीमय प्रशांत गोवेकर. Then मंजिरी मनोहर केरकर. Then रुद्र दीपक कांबळे 75.83%. टीव्ही बातेस. रुद्र दीपक कांबळे. सानवी जितेंद्र तलपुटकर 75.16%. सानवी जितेंद्र तलपुटकर. श्रेयशी सुभाष पालवे. श्रेयशी सुभाष पालवे. Then उत्तम अनंत केरकर 75.16%. श्रेयशी शुभ पालवे. उत्तम अनंत केरकर. ध्रुव सबल नायक 75.16. ध्रुव सबल नायक 75.16. मानरे सॉरी ध्रुव. तनिष शिवदास कांबळे 75%. Then तनिष शिवदास कांबळे 75%. टीव्ही बातेस. Then सानिया सदानंद सालगावकर 75%. सानिया सदानंद सालगावकर 75%. सानिया. नियति निलेश गावकर. नियति निलेश गावकर. समृद्धी प्रसाद पारसेकर. नियति निलेश गावकर. समृद्धी प्रसाद पारसेकर. तारा भिकारी तळकर. तारा भिकारी तळकर. करुणा नरसिंहा घाडी. करुणा नरसिंहा घाडी. करुणा नरसिंह घाडी. आदर्श धनंजय माळगावकर. आदर्श धनंजय माळगावकर. Then चिन्मय मोहनदास नाईक 76%. चिन्मय मोहन चिन्मय मोहनदास नाईक. सर पाय सर बोडगिनी पावला का पण शिष्य का ते दोन अंग आहे रे गाडी का शिष्य का ते पाय सर 5-10 मिनिट शिष्य का ते वैदही विजय शिरोडकर. भोगोल बाबानेश. वैदही विजय शिरोडकर. दिशा सुरेश माडवलेकर. सगळ्यांनी एकदा तालीम माडवलेकर त्यांचे सगळ्यांचे
उभी राहून प्लीज सगळ्यांना मोटिवेट करते. दिशा सुरेश मनावलीकर. देव करून मिळतात. त्याच्यापुढे एक पहिलं नाव घातलेलं आहे स्वरा स्वामी नाईक. स्वरा स्वामी नाईक शहरातील तुमका सगळ्यांनी कळवणी आम्ही जेवणाची व्यवस्था केली असा. कोणी जे सगळ्यांनी जेवणाची व्यवस्था केली असा. आणि त्या स्टुडंट्सांनी त्यांच्या फॅमिली डिसिजन झाला त्यांच्या जो परफेक्ट वे वापरलाय आमका एक सगळ्याचा खूप फोटो घेतला. दुसरे स्वागत मोमेंटम दिला असा आमकां सर्टिफिकेट दिले असा आणि त्याचे पर्सेंटेज घातले असा मोमेंटम कोणाचे जर पर्सेंटेज नाम स्कूला जाल्यार तेणे आमच्याकडे परत येयला आमी तुमकां सारको करून दिले. परत एकदा सांगता मोमेंटमचे नाव सर्टिफिकेटचे नाव जर पर्सेंटेज सुटले असा जाल्यार तुम्ही आमकां कॉन्टॅक्ट करा आमी तुमचे सारके करून दिलो. मांद्रेचे आमदार बाबजीत आरोग्य हांगा आसा तांकां कृपया विनंती करता की मागे येवचे. जीत आरोग्य शाळेने त्यांचे स्वागत करूया. जीत आरोग्य जीत आरोग्य हांगा समावेश आमदार हांव सुभाष भाऊ विनंती करता की ताणे जीत आरोग्याचो सुद्धा सत्कार करचो कृपया. भाऊच्या आधी जीत आरोग्याचा सत्कार करूया. हाऊसिंग बोर्डाचे चेअरमॅन बाबजीत आरोग्य पुढे काळामध्ये स्वागत करूया. हांव विनंती करता मांद्रेचे आमदार जीत आरोग्य यांचे 2 शब्द आमकां सांगचे. जर वेळ घेना आसता 2 शब्द सांगचे. सगळ्यांना नमस्कार. आमच्याकडे आहे आमचे सुभाष भाऊ असतात आमचे अध्यक्ष समाजाचे सगळे म्हणजे भावाचे समाजाचे बरेच संधी आहेत प्रोग्राम आमचे समाजाचे जे स्कॉलरशिप जी आमच्या समाजात सगळ्यांनी त्यांचे अभिनंदन करतात. आणि तसेच आमच्या समाजाचे पूर्ण सगळे कमिटी स्पेशल युथ आमकडचे युद्धाकडे कनेक्टेड प्रत्येक टायमामध्ये याला आपले युथ ओपिनियन्स मांडतात आणि बरेच असतात आणि जास्त आमच्या समाजाच्या पुढे सरतात आणि आमचे समाज त्यांचा प्रयत्न आम्ही ते करतो. आणि माझ्याकडे तुमचं पूर्ण ठिकाणी सपोर्ट करायचं आणि आम्ही ऍक्च्युली आम्ही एक वेगळ्या पद्धतीने प्लॅन करतात न्यू कम्युनिटी वगैरे चांगला यंगस्टर्सला म्हणजे पूर्ण आमच्या समाजाचे प्रसिद्ध वेगळा वेगळी प्लॅन आमच्या अध्यक्ष एकता घेऊन आणि सुभाष भाऊ त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही बऱ्याच वेळी एक इव्हेंट आमच्या यंगस्टरला म्हणजे सदाभाऊ म्हणजे विचार आमच्या असं नाही की यंगस्टर्सच्या एकदा आम्ही कोणीतरी एक प्लॅटफॉर्म क्रिएट करण्याची गरज आहे. तर त्याला आमच्या समाजाचे किती उपयोग हा खूप पॉईंट सदा आमचे डिस्कशन असतात की आम्ही सदा रिझर्वेशनचे टॉक्स करतात. तर माझे इंटेन्शन काही प्रमाणे काही क्षेत्रात रिझर्वेशन असा बरोबर आहे ज्यांना खूप टॉप करत आहे त्या लेवलचे फॉर्म आहेत त्या सगळ्या समाजात कॉम्पिट करून त्यांना डिफीट करून पुढे वापरतात त्याला आपण समाज मिळत शकतो.
आणि तिथे आम्हाला उदाहरण मेडिकल फील्डला जर आपला इन्व्हेस्टमेंट आहे त्याला पर्सेंटेज आता पर्सेंटेज रिझर्वेशन करता आम्ही माझे थॉट्स असे आहेत की जर जनरल कॅटेगरीला जर 98% घेतला तर आमच्या समाजाचा 98% कुठे घेऊ शकतात आणि ते घेऊपासाठी आम्हाला कितीतरी प्रयत्न करतो पडतात आणि आम्हाला पुढे काढू शकतो त्याच्यावर आमचे सपोर्ट सपोर्ट असतो आणि मागचा आमचे अध्यक्ष त्यांच्यानी नवीन कमिटी आहे घेतलेली असते आणि कार्यकर्त्यांचे कार्यक्रम चालू असतात तो त्यांना माझी शुभेच्छा आणि असेच सगळ्या समाजासाठी आणि माझा सपोर्ट सर्व तुमच्याकडे असतो धन्यवाद जी तारवडकर मनीष कामगार तुम्ही आले मंदिर आहे म्हणजे प्रोग्राम पावले धन्यवाद म्हणला आणि पुढे प्रोग्राम छोटे स्वागत आम्ही 12 सायन्स स्टुडंट आणि पहिले स्वागत हा संचिता सुनील तिरोडकर 91.50%. संचिता सुनील तिरोडकर त्याच्या घटना नाव असा सानवी अमोल नाईक. सानवी अमोल नाईक 90.50%. सानवी अमोल नाईक 90.50%. खुशी संजय दिवकर 90%. खुशी संजय दिवकर त्याच्या प्रकरणाचा षष्टी मंदेश कोळेकर 89%. षष्टी मंदेश कोळेकर 89%. त्याच्या प्रकरणाचा तीर्था उपेंद्र नाईक 58%. तीर्था उपेंद्र नाईक. नेक्स्ट असा प्रणवी राजन साळगावकर. प्रणवी राजन साळगावकर 86.66%. प्रणवी राजन साळगावकर पूजा विश्वास नाईक. पूजा विश्वास नाईक 84.50%. त्याच्यानंतर सिमरन जीवन गडेकर. सिमरन जीवन गडेकर 83.83%. तन्वी समीर पडावलेकर 83%. तन्वी समीर पडावलेकर त्याच्यानंतर लायशा मधु नाईक. लायशा मधु नाईक 83%. गाडी रेकॉर्ड फोटो आपण दिसायला गाडी त्याच्यानंतर स्नेहल प्रदीप कावळी. स्नेहल प्रदीप कावळी 82.83%. हां प्रोग्राम त्याच्यानंतर दीपराज देवानंद नाईक. दीपराज देवानंद नाईक 82.60%.
पुढे स्वागताचा साईशा संतोष केळकर. साईशा संतोष केळकर 82%. पुढे स्वागत प्राजक्ता अनंत चोडणकर. प्राजक्ता अनंत चोडणकर 81.83%. या सगळ्या मुलांनी साडेसाती लावा असा तुमच्या टाळ्याला सावा असा विज्ञानाचे प्रोत्साहन द्या. त्याच्या पुढे असा सर्व आणि भटकंकर. सर्व आणि भटकंकर 81.83%. त्याच्यानंतर असा आदित्य प्रदीप मांजरेकर. आदित्य प्रदीप मांजरेकर 80.83%. त्याच्यानंतर अक्षता दिनेश हडफडकर. अक्षता दिनेश हडफडकर 80.83%. त्याच्यानंतर श्रीज नागेश कोरगावकर. श्रीज नागेश कोरगावकर 80.33%. श्रीज नागेश कोरगावकर. त्याच्यानंतर असा किरण मदन भटकर. आता पुढे संपर्क झालं ते आमचे आमदार उचित आव्हान त्याच्याकडे लावला की पुढल्या कॉन्स्टिट्यूशन कायद्याने Take a minute. I was so happy that I was taking that 70% of this. If I look at it, 75% I will go. I will recently have to figure out the place because there's no दूसरी कदर जी भौतिक विज्ञानी सभी साइंस है बरेचसे विज्ञान प्रत्येकाने प्रत्येकाने सायन्स दुसरे सायन्सचे ऍडमिशन घेतात विज्ञान थोडी मुली पास ते 10 डिग्री त्यांना शिकवणार आणि एक गजाल दिसली आमच्या वेळकात मुली असतात ते विज्ञानात पास होते म्हणजे नीट एक्झाम दिल्या कारण काही लक्षात घ्या तुमच्या सगळ्यांच्या मित्र दोन-तीन गोष्टी असतात एक 70% च्या मुली मार्क्स योग्य आणि कमी 500 मुली असतात त्या पॉइंटवर कमी 500 बघायला वाद त्याचं काय कॅटेगरी म्हणून त्याचं नाही अदानी एक आहे दुसरी जर जाईल कारण ते बघायला कमी 500 रुपये आसपास आहे आपले वेळच आणि पीसीएम दोन्ही घेतला पीसीटी पीसीएमपी फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स फिजिक्स तर मॅथ्स सोडवायला असतात मॅथ्स सहसा सोडवायला नाही आपण म्हणतो जे निर्धारित विकासा किंवा एवढा विकासा टाकतात सांगतो मॅथ्स मध्ये सहसा सोडवायला नाही लक्षात घ्या मॅथ्स वर सोडवायला नाही आम्ही तर लक्षात कसं लक्षात घ्या बरेच वेळा मॅथ्सपासून ग्लोबल प्रकार असतात मॅथ्स कडे देखील जातो इंजिनिअरिंग कडे जातो ना डिफिकल्ट मध्ये त्यामुळे आम्ही मुलांकडे कसं राहतो वातावरण काय चालतं आहे आय फॉर आणि काही क्लास असतो का मॅथ्स चा विषय सगळ्यात असतो कारण दोन जागा काही अल्गोरिथम्स म्हणजे अल्गोरिथम काय लक्षात घ्या ही गोष्ट असा पण करतो माहिती काय आता सर्टिफिकेट काय सगळ्यात मला काही विषय ऑल टेस्ट आणि
काय केलं त्याचा सगळ्या प्रकारचा आणि सगळ्या केलं पुढे स्वागत श्री नागेश कोरगावकर त्याच्या वडिलांना किरण मदन वडगेकर त्याच्यानंतर रचना रमेश कोळी रचना रमेश 79.60% रचना रमेश कोळी त्याच्यानंतर नावाचा रिचा अजय पेडणेकर 79%. कोमल दिनेश सावळकर 79%. ये पडले मूव करपाक मेळटा पुढे पुढे घे पयलीं कितें आमच्याकडे तुम्ही म्हणताले आमच्या भुरग्यांक खूप पुढे पावले आसा आणि तितून आमच्याकडे पायलट आसा आणि हांव आमच्या सुभाष भाऊ कडेन मागता की त्यांचा सन्मान करचो मिस प्राजक्ता प्रल्हाद कावळे आणि त्यावेळेला आमचे यंगेस्ट पायलट गिव्ह हर अ व्हेरी बिग हॅन्ड. चालू असेल Hello everyone, my name is Rajendra Pradap Kamli. I am currently 21 years old. So I did science with PCMB and after 12th I joined for the commercial pilot license training. I did it in Pune, Bharatmati, and it took me around 2 years to complete it. So I became the youngest Goan pilot at the age of around 35 to 40 lakhs to complete the entire training with the yes. Thank you. तू येता
For me, it's very difficult. Which another thing of cool. I get lot of missing of cool. For me, it's very difficult. Easily doctor, thank you. मुंडेश्वरला प्रज्ञेश प्रभाकर वराडकर प्रज्ञेश प्रभाकर वराडकर 78.83%. त्याच्यानंतर आशा गिरीश अगरवाडीकर 78.66%. आशा गिरीश अगरवाडीकर त्याच्यानंतर अनुष्का दिनेश काळे 78.50%. अनुष्का दिनेश नाईक त्याच्यानंतर वनिष्ठा विशाल नाईक 78.33%. श्रवणी बालकृष्ण कावडी 77.80%. अलवा निलेश नाईक 77.50%. अलवा निलेश नाईक वीडियो ज्ञान फोटो का यश आशीष कोल्हावकर 77.50%. वीडियो का प्राची हरिश्चंद्र नाईक 77.23%. प्राची हरिश्चंद्र नाईक पुरीला मामाची चोरी राजदीप दयानंद कावडेकर 77%. दुर्वा सत्यनारायण शिरोडकर 77%. दुर्वा सत्यनारायण शिरोडकर 77%. सिरीज किती वेळ वाटलं
सिरीज Ipshita Uttam Nilkar. Next, Ipshita Uttam Nilkar. Durva Devendra Rai. Durva Devendra Rai. 76.60%. Durva Satyavan Shirvakar. Ipshita Uttam Nilkar. Durva Devendra Rai. त्याच्यानंतर सिया शामकांत माथुर. सिया शामकांत माथुर. सिया शामकांत त्याच्यानंतर वंचिता जयदीश पवार. वंचिता जयदीश पवार. कलंगूट रस्ता वंचिता जयदीश पवार. त्याच्यानंतर प्रदिती प्रकाश नाईक. प्रदिती प्रकाश नाईक. पुढे आचल सूर्यकांत नाईक. आचल सूर्यकांत नाईक. त्यानंतर ऋषिकेश राजेश कलंगुटकर. ऋषिकेश राजेश कलंगुटकर. ऋषिकेश राजेश कलंगुटकर. त्याच्यानंतर तनिष्का सीताराम पांदेकर. तनिष्का सीताराम पांदेकर. तनिष्का त्याच्यानंतर दीक्षा मिलिंद दाभोलकर. दीक्षा मिलिंद दाभोलकर. पुढे ध्रुवी दशरथ मायलेकर. ध्रुवी दशरथ मायलेकर. त्याच्यानंतर खुशबू अनंत वयकर. खुशबू अनंत वयकर. खुशबू अनंत वयकर. सगळ्यांची नावाचं ज्या प्रकारे आपले सेलिब्रेट करता त्यांना एक सूचना असा जेवण सगळं रेडी असा चालू झालं असा तुम्ही जेवण घ्या आणि परत पुढे या फोटो काढा.